लहान असताना मला देवादिकांचे, विशेषतः संतांचे सिनेमे बघायला आवडत असे. त्या काळात सिनेमा पाहण्याची एकमेव संधी म्हणजे उन्हाळ्यात गावात येणारे टुरिंग टॉकीज. त्याला तंबूतला सिनेमा म्हणत. थिएटर ही गोष्ट त्या काळात आमच्या गावात नव्हती. तंबूत कोणता सिनेमा लागला आहे याचा हातानं रंगवलेला कापडी बोर्ड गावातील रहदारीच्या ठिकाणी लावलेला असे. तंबूत एखाद्या संताचा किंवा एखाद्या पौराणिक कथेवरचा सिनेमा लागला की मी घरी जाऊन सिनेमाला जायचा हट्ट करत असे. तू दरवेळेस सिनेमा बघायला इतका उत्सुक असतोस, पण त्यातून काही शिकतोस का, एकदा बाबांनी मला विचारलं. हा प्रश्न बाबांनी विचारला तेव्हा मी 7वीत गेलो होतो. म्हणजे मला बऱ्यापैकी समज होती, पण सिनेमातून काही शिकायचं असतं असा विचार मात्र माझ्या डोक्यात आला नव्हता. मला सिनेमे आवडत असत म्हणून मी ते बघत असे. संतांच्या सिनेमात चमत्कार असतो. पौराणिक सिनेमात चमत्कारांसोबत लढाईची दृश्य देखील असत. चमत्कार आणि पौराणिक लढायांची दृश्य हीच माझ्या सिनेमा बघण्याच्या हौशीची कारणं होती. सिनेमा बघताना जणू काही ते सत्य आहे अशा प्रकारे मनात भावना हिंदोळत असत. मला आठवतं, मी पहिलीत असताना बाबा मला संत ज्ञानेश्वर हा ब्लॅक अँड व्हाईट सिनेमा दाखवायला घेऊन गेले होते. तो बघताना मी आणि बाबा सतत आसवे पुसत होतो. ज्ञानोबा आणि त्यांच्या भावंडांचा किती छळ झाला हे पाहून मनात कालवाकालव होत होती, पण त्यातून काही शिकायचं असतं असा विचार मात्र मी केला नव्हता. बाबांनी सिनेमातून काय शिकतोस हा जेव्हा प्रश्न केला तेव्हा त्याचं उत्तर मला देता आलं नाही. त्यावेळेस नव्हतंच माझ्याकडे त्याचं उत्तर, पण त्यांच्या या प्रश्नानं माझ्या मनात ठाण मात्र मांडलं. एरवी देखील एक ओळ बाबा मला अनेकदा ऐकवत असत. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्याचे पहा जरा. आपण त्यांच्या समान व्हावे, हाच सापडे बोध खरा. हाच सापडे बोध खरा. या ओळीचा अर्थ देखील काहीसा त्या प्रश्नासारखाच होता. बाबांचा आणखीन एक प्रश्न त्याच वयात माझ्या मनात ठाण मांडून बसला होता. त्यांनी विचारलं होतं की संतांनी जे ग्रंथ लिहिले, ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, तुकोबांनी गाथा लिहिली, ते सर्व त्यांनी कोणासाठी लिहिलं असेल? त्यांनी ते दुसऱ्या संतांसाठीच लिहिलं असेल की तुझ्या माझ्यासारख्या सामान्य माणसांसाठी लिहिलं असेल? आणि त्याचा वाचणाऱ्याला काय उपयोग व्हावा अशी त्यांची अपेक्षा असेल? वाचकांच्या माहितीत भर पडावी व ते विद्वान मानले जावेत यासाठीच त्यांनी लिहिलं असेल का? की धर्माच्या वाटेवर सामान्य माणसानं कसं चालावं याचं गाईड म्हणून त्यांनी लिहिलं असेल? बाबांनी जेव्हा हा प्रश्न मला केला तेव्हा आमच्याकडे आजोबांच्या वयाचे कोणी दूरचे नातेवाईक आले होते. ते म्हणाले, पण आधी अभ्यास करून मोठा हो, अभ्यासात पहिला नंबर मिळव, डॉक्टर हो, इंजिनियर हो, नाव कमाव आणि मग या सगळ्या गोष्टी कर. त्यांच्या बोलण्यावर बाबा काही बोलले नाही, पण त्यांचे असे मध्येच बोलणे बाबांना आवडले नसल्याचं माझ्या लक्षात आलं. ते पाहुणे निघून गेल्यावर बाबा मला म्हणाले, धर्म ही कात्रे थकल्यावर रिकामेपणी वेळ घालवायला करायची गोष्ट नाही. तरुणपणापासून मनाला सवय लावली नाही तर म्हातारपणी मन थोडेच तयार होणार. मला कळायला लागायच्या वयापासून बाबा माझ्याकडून काही स्तोत्रे नियमित म्हणून घेत असत. ती सगळी स्तोत्र म्हणून झाल्यावर सर्वेपी सुखी न संतो हा श्लोक म्हणून घेत आणि म्हणत जगातील सर्व प्राणी मात्रांचं कल्याण व्हावं, जगात कोणी दुःखी असू नये हे धार्मिक माणसाचं ध्येय असलं पाहिजे आणि हेच त्याचं देवाकडे मागणं असलं पाहिजे, हीच त्याची प्रार्थना असली पाहिजे. पुराण कथातील ऋषींचे कठोर तप ऐकताना मला वाटे असं तप तर आपल्याकडून कधीच होणार नाही. बाबा म्हणत, कलियुगात अन्नगत प्राण आहे, त्यामुळे कठोर तपश्चर्या सामान्य माणसाला अशक्य आहे, पण कलियुगातील साधना मात्र सोपी आहे. तुकोबा सांगतात, वेद अनंती बोलिला, अर्थ इतुकाची साधला, विठोबासी शरण जाणे, निजनिष्ठे नाम गावे. सतत नामस्मरण करण्यापेक्षा अधिक सोपी दुसरी कोणती साधना असेल? साक्षात तुकोबा हे स्पष्ट शब्दात सांगत आहेत, पण हे नामस्मरण आहे बरं का. त्यातील स्मरण शब्द महत्वाचा आहे. स्मरण म्हणजे आठवण करणं.
अनेकदा होतं असं की लाईटचं बटन चालू करावं तसं जीभ नाम पुटपुटू लागते आणि मन मात्र सांसारिक गोष्टींचे स्मरण करत राहतं. त्याबाबत सावध असलं पाहिजे. मला देवादिकांचे सिनेमे जसे आवडत तशा त्यांच्या गोष्टी वाचायला देखील आवडत. त्या वाचत असताना वैकुंठात शेषावर पहुडलेला विष्णू, कैलासावर ध्यानस्थ बसलेला शंकर, ब्रह्मलोकात बसलेला ब्रह्मदेव हे माझ्या डोळ्यांसमोर उभे राहिले. मी एकदा बाबांना विचारलं, बाबा वैकुंठ कुठे असेल हो? का रे असा प्रश्न विचारतोस? बाबांनी विचारलं. विष्णू तिथे राहतो ना? मी म्हटलं, विष्णू जिथे राहत नाही अशी जागाच नाही. तो तर सर्व चराचर सृष्टीत भरलेला आहे. संत नामदेवांना आधी असं वाटे की विठ्ठल फक्त पंढरपुरातील देवळाच्या गाभाऱ्यात राहतो. त्यांचा तसा लहानपणापासूनचा अनुभव होता. त्यांच्या निरागस भक्तीमुळे मूर्तीतील विठ्ठलानं सजीव रूपात दर्शन देऊन त्यांनी दाखवलेला नैवेद्य ग्रहण केला होता. त्यानंतर नेहमीच त्यांना मूर्तीतील विठ्ठल सजीव होऊन दर्शन देत असे. एकदा झाले काय की सर्व संत मंडळी पंढरपुरात जमली होती. त्यामुळे मुक्ताबाई गोरोबा काकांना म्हणाली, काका तुम्ही मडकी बनवता. मडकं कच्चं की पक्क हे ठरवण्यात तुम्ही तज्ज्ञ आहात. आमची मडकी म्हणजे डोकी कच्ची आहेत की पक्की हे तपासून सांगा. गोरोबा काका मुक्ताईंच्या त्या थट्टेत सामील झाले. त्यांनी मडकी तपासण्याचं थोपटणं घेतलं आणि ते प्रत्येक संतांच्या डोक्यावर मारून सांगू लागले, पक्के. शेवटी ते नामदेवांपाशी आले आणि त्यांनी नामदेवांच्या डोक्यावर थोपटणं मारलं. नामदेवांना हा खेळ पोरकट वाटत होता आणि त्यात नामदेवांच्या डोक्यावर थोपटणं मारल्यावर गोरोबा काका म्हणाले, कच्चे. त्यांनी नामदेवांना कच्चं म्हणणं म्हणजे नामदेवांच्या जिव्हारी लागलं. त्यांना राग आला. ते विठ्ठलाचे दर्शन बालपणीच मिळवणे इतके अधिकारी. ते तडक देवळाच्या गाभाऱ्यात गेले आणि घडलेली गोष्ट विठ्ठलाला सांगितली. विठ्ठल म्हणाला, गोरोबानं सांगितलंय ते खरं आहे. तुला गुरुकृपा झालेली नाही. तू गुरुला शरण गेलं पाहिजेस. तुझ्यासाठी योग्य गुरु विसोबा खेचर आहेत. तो आता औंढ्या नागनाथलाय. तू तिथं जा आणि त्याच्याकडून दीक्षा घे. नामदेव औंढ्या नागनाथला गेले. त्यांनी विसोबा खेचरांचा पत्ता शोधून काढला. ते एका छोट्याशा शिवमंदिरात असल्याचं त्यांना कळलं. नामदेव ते देवळात पोहोचताच त्यांना एक विचित्र दृश्य पाहायला मिळालं. ज्या विसोबांना ते भेटायला गेले होते ते शंकराच्या पिंडीवर चक्क पाय ठेवून निजले होते. आपण असा कोणी पाहिला तर काय म्हणू, ठार वेडा माणूस आहे असंच आपल्या मनात येईल. नामदेवांच्या मनात देखील तसं झालं असणार. तरीही साक्षात विठ्ठलानं त्यांच्याकडे पाठवलंय म्हणून नामदेव त्यांना म्हणाले, तुमचे पाय पिंडीवर आहेत, ते जरा बाजूला करा. मी इतका थकलोय की जराही हलण्याचे माझ्यात त्राण उरलेले नाही. तेव्हा तूच माझे पाय जरा बाजूला ठेव, विसोबा म्हणाले. विसोबांच्या म्हणण्याप्रमाणे नामदेवांनी पाय पिंडीवरून उचलून बाजूला ठेवले तर तिथेही पिंडी दिसू लागली. नामदेवांनी विसोबांचे पाय जिथं जिथं ठेवण्याचा प्रयत्न केला तिथे तिथे नामदेवांना पिंडी दिसू लागली. या अनुभवानं न बोलताच विसोबांकडून नामदेवांना गुरुबोध मिळाला. देव सर्वत्र भरलेला आहे. तो मूर्तीपुरता मर्यादित नाही. मनाच्या मशागतीसाठी मूर्तीची गरज जरूर आहे, पण त्याचा अर्थ असा करू नये की मूर्तीत किंवा ठराविक जागीच देव आहे. देव सर्वत्र भरलेला आहे हे सत्य आपल्या विचाराचा सहज भाव व्हावा यासाठी भक्ती केली पाहिजे. बाबांनी म्हटलेलं देव सर्वत्र भरलेला आहे हे सत्य आपल्या विचाराचा सहज भाव व्हावा हे वाक्य मला खूप महत्वाचं वाटलं. बाबा म्हणाले, ज्ञानोबांची भक्ती योगाची व्याख्या लक्षात घे म्हणजे संभ्रम होणार नाही. ज्ञानोबा म्हणतात, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत. हा भक्ती योग निश्चित जाण माझा. नामदेवांना विसोबा खेचरांनी दीक्षा दिल्यानंतर केवळ विठ्ठलाच्या मूर्तीत दिसणारा विठ्ठल त्यांना त्यांची भाकरी पळवणाऱ्या कुत्र्यात देखील दिसू लागला. म्हणूनच मग ते विठ्ठला सुकी भाकर खाऊ नको, तूप घे म्हणत त्या कुत्र्याच्या मागे गेले. सर्वत्र ब्रह्मतत्व भरलेलं आहे असं जाणलेल्या ज्ञानोबांना रेड्याच्या पाठीवर मारलेल्या आसुडाच्या वेदना स्वतःच्या पाठीवर जाणवू लागल्या. खरं म्हणजे अचर सृष्टीपेक्षा जीवमात्रात चैतन्याचे अस्तित्व ठळकपणे अनुभवास येत असतं. प्रत्येकातला जिवंतपणा हा विठ्ठल आहे.
त्यावर मी म्हणालो, म्हणूनच संत सावतामाळी कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी म्हणायचे ना, ते पंढरपुराजवळच्या अरण गावात राहून देखील वारीला कधी गेले नाही. संत सावतोबांचा उदाहरण घेताना सावध राहा बरे का. संत सावता माळ्यांचे उदाहरण घेत प्रत्येक धंदेवाईक स्वतःला धार्मिक म्हणू लागेल तर ती आत्मवंचना होईल. प्रत्येक धंदेवाईक त्याच्या धंद्यात गुंतलेला असतो. रात्रंदिवस त्याचं मन धंद्याचाच विचार करत असते. आपल्या शेताचा दिवस रात्र विचार करणारा प्रत्येक माळी हा संत होत नाही. अलीकडे कर्मयोगी हा शब्द अनाठाई वापरला जातो. सतत कामात गुंतलेला प्रत्येक माणूस कामसू असू शकतो, कर्मयोगी नसतो. संत सावतामाळी पूजा म्हणून मळा फुलवत होते. शेतातील प्रत्येक गोष्ट करताना त्यांना विठ्ठलाचं स्मरण होत होतं. त्यांच्या मनात नफ्याचे नव्हे नारायणाचं चिंतन होत होते हे लक्षात घे. पंढरपूरच्या बाजारात एकादशीला तुळशी खूप खपतील, फुले फळे खूप खपतील म्हणून ते लागवड करत नव्हते. उलट वारीला जाणाऱ्या माणसांना आपल्या मळ्यातील फळे मुळे वाटण्यात त्यांना पांडुरंगाची सेवा वाटत होती. विचार कर, समजा संत सावतोबांना कोणी असं सांगितलं असतं की शेतीपेक्षा जास्त मिळकत राजाच्या दरबारात नोकरी धरण्यात आहे, तर त्यांनी शेती सोडून दरबारात नोकरी पत्करली असती का? शेती किफायतशीर करण्यासाठी त्यांना एखाद्या शहाण्या माणसानं द्राक्षे लावून त्यापासून दारू काढण्याचा सल्ला दिला असता तर त्यांनी काय केलं असतं? विठ्ठला, पापाची पाठराखण करणारी अशी माणसं का रे माझ्या वाट्याला पाठवतोस म्हणून ते अस्वस्थ झाले नसते का? बाबा म्हणाले, सर्वत्र परमेश्वर भरलेला आहे. हे आध्यात्मिक सत्य पक्के ठाऊक असणे हेच सर्व वारकरी संत करुणेनं का भरलेले होते याचं कारण आहे. एकनाथ महाराज एकदा काशीहून रामेश्वराला गंगोदकांची कावड घेऊन चालले होते. काशीतील गंगेच्या पाण्याचा रामेश्वरावर अभिषेक करणं हे त्या काळातलं एक व्रत होतं. त्यासाठी आधी काशीला जायचं, तिथं गंगेच्या पाण्याने कावड भरायची आणि ती कावड स्वतःच्या खांद्यावर वाहून शेकडो मैल दूर असलेल्या दक्षिणेतील रामेश्वराला जायचं. धड रस्ते नाहीत, वाटेत नद्या नाले, डोंगर दऱ्या, खास खळगे ते पायी पार करायचे आणि काशीपासून शेकडो मैल असलेल्या रामेश्वराला पोचायचे आणि एवढ्या कष्टानं नेलेल्या पाण्यानं रामेश्वरावर अभिषेक करायचे. एकनाथ महाराज ही यात्रा करण्यासाठी काशीहून निघाले. अर्धे अंतर त्यांनी पार केलं होतं. अशात ओसाड प्रदेश लागला. ऊन रणरणत होतं. अशा उन्हात एके ठिकाणी त्यांना एक गाढव तहानेनं व्याकुळ झालेले दिसले. मागचा पुढचा विचार न करता नाथांनी इतक्या कष्टानं आणलेलं गंगेचं पाणी त्या गाढवाला पाजायला सुरुवात केली. नाथांचे कृत्य पाहून नाथांच्या मुलानं त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. नाथ म्हणाले, या गर्दबाच्या रूपात तहानेनं व्याकुळ झालेला रामेश्वरच आपल्याला सामोरा आलेला आहे. त्याला तहानलेलं सोडून पुढे कसं जाता येईल? नाथ प्राणी मात्रांच्या बाबतीतच केवळ असे वागले असे नाही. सर्वत्र देव भरलेल्या देवाची पूजा करण्यासाठी त्यांनी कठोर सामाजिक परंपरा देखील मोडल्या. अगदी वाईट टाकण्याचा व जीवाचे बरे वाईट केले जाण्याचा धोका पत्करून मोडल्या. एकदा एक अस्पृश्याचं मूल गोदावरीच्या वाळवंटात भर दुपारी रडताना आढळलं तर नाथांनी त्याला उचलून घेत त्याला शांत केलं. त्याची आई शोधून तिच्या हवाली केलं. एकदा पुरोहितांनी त्यांच्याकडे श्राद्धासाठी येण्यास बहिष्कार घातला तर त्यांनी पहिली पंगत अस्पृश्यांना वाढली. एवढंच नव्हे तर 400 वर्षापूर्वी अस्पृश्याच्या घरी जाऊन जेवणाचं धैर्य त्यांनी दाखवलं. ही गोष्ट सांगताना बाबा म्हणाले, धार्मिक माणसानं माणुसकीला काळीमा फासणाऱ्या रूढी परंपरा जीवाचा धोका पत्करून देखील अव्हेरल्या पाहिजेत. संत आपल्या जीवनातून घालून देत असलेला हा आदर्श तुझ्या माझ्यासारख्या सामान्यांसाठीच असतो. तेव्हा हे केवळ सिद्ध पुरुषांनाच किंवा संतांनाच शक्य आहे अशी पळवाट कधीही काढू नकोस. मी जेव्हा डॉक्टर झालो तेव्हा बाबा म्हणाले, तू जर सरकारी नोकरी पत्करलीस तर दामाजी पंतांचा आदर्श नेहमी डोळ्यांपुढे ठेव. झाला महार पंढरीनाथ. हा दामाजी पंतांवरचा सिनेमा मी लहान असताना पाहिला होता. दामाजी हे मंगळवेढ्याचे सुभेदार, बिदरच्या बादशहाचे सरकारी नोकर. सारा गोळा करणं हे त्यांचं काम. एकदा दुष्काळ पडला.
लोक उपासमारीनं मरू लागले. सुभेदार म्हणून कोणी दामाजींकडे मदत मागायला येत. दामाजी आपल्या जवळचे धान्य देत. हळूहळू मागणाऱ्यांची संख्या वाढली. आता दामाजींकडचं धान्य सर्वांना पूर्ण शक्य नव्हतं. दामाजींना लोकांचे हाल सहन होईनात. त्यांच्या अखत्यारीत सारा गोळा केलेले धान्याचं कोठार होतं. गरीब शेतकरी त्या काळात सारा म्हणून धान्यच देत. ते गोळा करून नंतर बादशाहकडे पोचवणं हे दामाजी पंतांचं काम. त्यामुळे धान्यानं भरलेलं कोठार जरी त्यांच्या ताब्यात असलं तरी ते त्यांचं नव्हतं, ते बादशहाचं होतं. ते गोरगरिबांना वाटून टाकण्याचा त्यांना अधिकार नव्हता. त्यांनी तसं केलं तर बादशहा कठोर शिक्षा करणार हे ठरलेलं होतं. अशा वेळेस दामाजींच्या धार्मिक मनानं निर्णय दिला, उपाशी जनता जनार्दनासाठी कोठारं खुलं कर आणि त्यासाठी मृत्यूदंड स्वीकारण्याची तयारी ठेव. दामाजी पंतांनी कोठार उपाशी जनतेसाठी मोकळं केलं. मृत्यूदंड होणार हे माहिती असून मोकळं केलं. बादशहापर्यंत ही बातमी गेली. बादशहानं दामाजी पंतांना धरून आणण्यासाठी शिपाई पाठवले. ते त्यांना घेऊन बिदराला पोचण्यासाठी विठ्ठल धावून गेला. विठू महार बनून विठ्ठल बादशहाच्या दरबारात पोहोचला. त्यानं दामाजींनी खुलं केलेल्या कोठारातील धान्याची किंमत बादशहाला अदा केली. मी बाबांना विचारलं, ते दामाजी पंत होते, संत होते, त्यांच्यासाठी विठ्ठल धावला, माझ्यासाठी येईल का? विठ्ठल येईल की नाही हा प्रश्न तुझ्या मनात येताच कामा नये. दामाजी पंतांच्या मनात असा प्रश्न आला नव्हता. धार्मिक व्हायचं असेल तर असंच वागायला हवं. उलट तुझ्या मनात असं आलं पाहिजे की माझ्यासाठी विठ्ठलाला त्रास होऊ नये. तुळशीदासांसारखी दृष्टी व्हायला हवी तुझी, बाबा म्हणाले. रामचरितमानस हा ग्रंथ ज्यांनी लिहिला ते गोस्वामी तुलसीदास. एकदा त्यांच्या घरी चोरांनी चोरी करायचं ठरवलं. पण रात्री जेव्हा चोर त्यांच्या झोपडीकडे पोहोचले तेव्हा त्यांना दिसलं की 2 तरुण हातात धनुष्य बाण घेऊन खडा पहारा देत आहेत. चोरांनी अनेकदा प्रयत्न केला पण प्रत्येक वेळी ते दोघे पहारेकरी त्यांना तुलसीदासांच्या घराभोवती दिसले. त्या चोरांनी ते तरुण कोण अशी चौकशी केली पण कोणालाच त्यांची माहिती नव्हती. दिवसा कोणीच तुलसीदासांच्या झोपडीकडे कोणा तरुणांना पाहिलं नव्हतं. त्या तरुणांच्या गुढामुळे ते चोर घाबरले आणि सरळ जाऊन त्यांनी तुलसीदासांकडे आपली कबुली देऊन माफी मागितली. ही गोष्ट ऐकून तुलसीदासांच्या डोळ्यात पाणी आलं. गंमत म्हणजे ते त्या चोरांना काहीच बोलले नाही. त्यांना त्यांच्याविषयी काहीच वाटलं नाही. ते राम लक्ष्मणाच्या मूर्तीकडे उभे राहत म्हणाले, प्रभू, माझ्यामुळे तुम्हाला असा त्रास व्हावा ना? मी जर माझ्या झोपडीत धन साठवले नसते तर त्या चोरांना ते चोरण्याची इच्छा झाली नसती आणि माझ्या झोपडीचे रक्षण करायला यायचा त्रास तुम्हाला झाला नसता. ज्या धनामुळे तुम्हाला त्रास घडला ते धनच मी वाटून टाकतो. तुलसीदासांनी जे काही चोरांना आकर्षित करणारे होते ते त्या चोरांनाच देऊ केले. पण तुलसीदासांच्या अशा वागण्यानं चोरच बदलून गेले होते. त्यांनी ते घेण्यास नकार दिला. तुलसीदासांनी ते गरिबांना वाटून टाकलं. त्यानंतर त्यांच्या मनाला शांती लाभली. तुलसीदासांसारखं आपलं मन व्हावं यासाठी प्रयत्न करायला हवा, बाबा म्हणाले. नेहमीच्या जीवनात आपल्याकडे येणारा पैसा कसा येतो याबाबत धार्मिक माणसानं सावध असलं पाहिजे, असं बाबा नेहमी बजावत. डॉक्टर, नर्स वगैरेंचा पैसा हा रक्तपूजा पैसा असतो. तो दुसऱ्यांच्या दुःखावर मिळवला जातो. तेव्हा धार्मिक जीवन जगू पाहणाऱ्या डॉक्टरनं रोग्याला रुग्ण नारायण समजून त्याची मोफत सेवा करावी असं रामकृष्ण परमहंसांनी सांगितल्याचं बाबा एकदा म्हणाले. मला हे समजायला कठीण नाही गेलं, कारण बाबांनी तुकोबा महाराजांची एक मला गोष्ट सांगितली होती. मी ती गोष्ट गोनी दांडेकर यांच्या संत तुकाराम चरित्रात वाचली होती, पण त्याचं मर्म मला बाबांनी सांगितलं होतं. तुकाराम महाराजांनी देहूजवळच्या भामनाथाच्या डोंगरावर 15 दिवस तपश्चर्येत घालवल्यानंतर ते जेव्हा परत आले तेव्हा त्यांनी आपल्या भावाला तिजोरीतील कर्ज खाते आणायला सांगितले. तुकाराम महाराजांच्या घरात सावकारीचा व्यवसाय चालत आला होता. ते गरजूंना पैसे कर्जाऊ देत आणि त्या बदल्यात कागद लिहून घेत. त्या लिहून घेतलेल्या कागदाला कर्ज खत म्हणत. पैसे कर्जाऊ घेतलेल्या माणसांना व्याजासह मूळ रक्कम परत करावी लागे. तुकोबांच्या भावानं घरातील कर्ज खतं आणली. तुकोबा म्हणाले, ही आपण इंद्रायणीत बुडू.
अडलेल्या माणसाला लुबाडण्याचा हा धंदा आहे. आपण पैसे कर्जाऊ देतो आणि व्याजाच्या रूपानं फायदा घेतो. हेच पैसे नुसते तिजोरीत ठेवले तर आपोआप व्याज तयार होतं का? नाही ना. व्याज घेणे हा अधर्म आहे. अधर्माचं मूळ असलेली कर्ज खाते बुडो. तुकोबांचा भाऊ कर्ज खाते बुडवण्यासाठी तयार झाला नाही. मग तुकोबांनी कर्ज खतांचे 2 वाटे केले. एक वाटा भावाला घ्यायला सांगितला. भावानं आपला वाटा घेताच उरलेला वाटा तुकोबांनी इंद्रायणीत बुडवला. समग्र आजीविकेचा मंत्र त्यांनी आपल्या जीवनात आणला. धार्मिक माणसानं आजीविकेच्या बाबतीत किती सावध असावं हे तुकोबांनी दाखवलंय. एवढंच नव्हे तर कोणी काही भेट म्हणून हौसेनं दिलं तर धार्मिक माणसानं त्याचा स्वीकार करावा का याचाही वस्तुपाठ तुकोबांच्या जीवनात दिसतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी तुकोबांना नजराणा पाठवला. रयतेच्या राजानं पाठवलेला नजराणा घ्यायला सामान्यपणे कोणी नकार देणार नाही, पण तुकोबांनी नकार दिला. महाराजांविषयी अपार आदर असताना देखील नकार दिला. हे धार्मिक वर्तन आहे, म्हणून अनुकरणीय आहे. मुळात धार्मिक माणसानं उदरनिर्वाहासाठी कोणतं साधन निवडावं? व्यादगीता काय सांगते? कसाही असला तरी तो आपलं गिराईक देव आहे असं समजून त्याला चांगले मास देत असेल तर तो धर्म ठरतो. पण भागवत धर्म त्याच्या पुढे जातो. संत शेख महम्मद हे भागवत धर्मातील एकनाथांचे समकालीन संत. त्यांना त्यांच्या चांद बोधले या गुरूंनी ज्ञानेश्वरीची दीक्षा दिली होती. शेख महम्मदाच्या घरात मुलाण्याचे काम परंपरेने चालत आले होते. 15 वर्षांच्या शेख महम्मदांना जेव्हा पहिल्यांदा बकरा कापण्यासाठी पाठवण्यात आले होते तेव्हा त्यांनी सुरा आपल्या करंगळीवरून फिरवला. प्रचंड वेदना झाल्या. आपल्याला इतक्या वेदना होतात तर ज्याच्या मानेवरून हा सुरा फिरवला त्या बकऱ्याला किती वेदना होतील या विचारानं त्यांनी मुलाण्याचे काम कायमचे सोडून दिले. धार्मिक माणूस असे कोणतेही काम उदरनिर्वाहासाठी निवडू शकत नाही ज्यात दुसऱ्या जीवाला वेदना द्याव्या लागतात. पण बाबा, आजच्या जगात जगायचं म्हणजे पैसे लागतोच ना? मी विचारलं. पैसा नाही लागत, जगण्यासाठी जिन्नस लागतात. अन्न, वस्त्र, निवाऱ्याची गरज आज जशी होती तशी कालही होती. आज ती मिळवण्याचं माध्यम पैसा आहे एवढंच. मुळात आपली गरज अन्न, वस्त्र, निवारा, पैसा नव्हे, हे पक्क लक्षात ठेव. पैशांचं वैशिष्ट्य असे आहे की तो तुमचा लोभ वाढवतो. माझ्याकडे 10 कोठारे भरून तांदूळ असावा अशी वासना होण्याची शक्यता कमी, पण 10 कोटी रुपये असावेत अशी वासना होण्याची शक्यता जास्त. कोणीही उपाशी राहू नये, माणसाच्या किमान गरजा भागाव्यात, पण किमान गरजांचा निकष काय असावा? तू ज्ञानोबांचा भक्त असशील तर ज्ञानोबांच्या लौकिक वाट्याला जे अन्न, वस्त्र, निवारा आला त्यापेक्षा अधिक आशा बाळगणं योग्य होईल का? ज्ञानोबा, तुकोबा, जनी, मुक्ता, नामदेव यांच्या किमान गरजा भागल्या असतील ना, तितक्याच भागाव्यात. ज्याचा देवावर विश्वास असेल त्यानं भगवंताचे पक्के आश्वासन मानून असावे की धार्मिक माणसाचा योगक्षेम भगवंत असतो. गीतेत तसं वचनच दिलंय त्यानं. पण बंगला, गाडी, पर्यटन वगैरे चंगळ नाही बरं का. संत तुकडोजी महाराज आजच्या काळातले, ते या झोपडीत माझ्या कवितेत धार्मिक माणसानं साधेपणानं कसे मौजेनं राहावे त्याचं वर्णन करतात. ते म्हणतात, राजास जी महाली सौख्ये कधी न मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. तेव्हा शक्यतो तुझ्या अन्न, वस्त्राची सोय होईल इतकेच मिळव. उरलेला वेळ दरिद्री नारायणाला दे. जास्त मिळकत आलीस तर देव तुला लालूच दाखवून दूर लोटू पाहतोय हे लक्षात ठेव आणि त्यांच्या रंजल्या गांजल्या रूपाला जास्तीची मिळकत परत कर. आणि हे करताना मनाला पक्के बजाव की तू ते काही मोठे उपकार करत नाहीस. धनाचा माल त्याच्या मुलांकडे पोचवण्याचं काम करतोस, जसा पोस्टमन मनी ऑर्डर पोचती करतो. परमेश्वराचं एक नाव सर्वेश्वर आहे. या सर्वेश्वराच्या पूजनाचं मर्म सांगताना तुकोबा सांगतात, कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. त्याआधी ते सांगतात, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. भेदाभेदाला फाटा म्हणजेच उच्च नीचतेला फाटा, श्रेष्ठ कनिष्ठेला फाटा, जाती व्यवस्थेला फाटा. धार्मिक जीवनासाठी भेदाला फाटा देणं अपरिहार्य असतं. अद्वैत दर्शन
हे भारतीय दर्शनातील परमोच्च दर्शन. त्याचे कडवे समर्थक आदि शंकराचार्य. या आदि शंकराचार्यांच्या जीवनातील एक कथा आहे. ते एकदा मध्यान्ह समयी गंगेवर स्नानासाठी जात होते. तेव्हा त्यांच्या समोरून अस्पृश्य जातीचा माणूस आला. त्याचा आपल्याला स्पर्श होईल या भीतीनं शंकराचार्य त्याला म्हणाले, बाजूला हो. त्यावर त्या अस्पृश्यानं त्यांना प्रश्न केला, कोणी कोणापासून बाजूला व्हावे? तुझ्यात जे चैतन्य आहे तेच माझ्यात आहे. मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत सर्वांच्यात एक चैतन्य विराजमान असताना हा ब्राह्मण आणि तो अस्पृश्य हा भेद तुमच्या मनात येतोच कसा? त्याच्या त्या प्रश्नानं भेदाभेद मानण्याचे पाप आपण करतोय याची शंकराचार्यांना जाणीव झाली आणि त्यांनी त्या अस्पृश्याचे पाय धरले. वैष्णव या शब्दाची साधी सरळ व्याख्या आहे. विष्णूचा भक्त तो वैष्णव. पण वैष्णव शब्दाची व्यावहारिक व्याख्या काय? संत नरसिंह मेहतांना विष्णूची पूजा करणारा तो वैष्णव ही व्याख्या अपुरी वाटते. ते म्हणतात, वैष्णव जन तो तेणे कहिये, जे पीड पराई जाणे रे, दुसऱ्याची वेदना जाणतो तो वैष्णव. पण बाबा, संतांना जशा भावना नियंत्रणात ठेवता येत होत्या तशा आपल्याला कशा ठेवता येतील? मी विचारलं. संत ही माणसेच होती. त्यांचा देह देखील तुझ्या माझ्यासारखाच अन्नमयच होता. त्यांना देखील तुझ्या माझ्यासारखंच मन होतं आणि त्यांच्यात आत्मरूपानं जसं चैतन्य नांदत होतं तसंच आपल्यातही नांदत आहे. त्यांच्यात व आपल्यात फरक हाच आहे की आपण आपल्या मनावर काम करत असतो, पण संत स्वतःच्या मनावर काम करत असतात. लहान असताना ज्ञानोबांना देखील लोक करत असलेला छळ असह्य झाला होता. त्यांनी उद्विग्न होऊन झोपडीत स्वतःला कोंडून घेतलं होतं. त्यावेळेस मुक्ताईनं त्यांची समजूत काढली होती. मुक्ताईनं ज्ञानोबांची काढलेली समजूत ताटीचे अभंग नावानं शब्दबद्ध आहे. ताटीचे अभंग हे धार्मिक माणसाच्या मनाची समजूत कशी घालावी याचा वस्तुपाठ आहे. तुम्हाला छळणारा माणूस तुमच्याहून परका नाही. तुमच्या जिभेला दातानं चावलं तर तुम्हाला तुमच्या दातांचा राग येतो का? तुम्ही तुमचं दात पाडायला प्रवृत्त होता का? अद्वैत पाहणाऱ्यांची नजर आपल्याला समस्यांच्या बाबतीत अशी बनली पाहिजे. बाबा म्हणाले, तुमचं जीवन धार्मिक जीवन व्हावं असं वाटत असेल, तुमच्या मनात राग द्वेष येऊ नयेत असं तुम्हाला वाटत असेल तर एकनाथांची गोष्ट उपयोगाची होईल. एकदा पैठण मधल्या एकानं एकनाथांना प्रश्न केला की नाथ, तुम्ही नेहमी चांगले कसे वागता? नाथ त्याला म्हणाले, मी कसा वागतो हे बाजूला ठेव, पण मला तुझं भविष्य काही चांगलं दिसत नाही. 8 दिवसांनी तुझ्या नशिबात मृत्यू योग आहे. एवढे बोलून नाथ निघून गेले. 8 दिवसांनी त्या माणसाच्या घरी पुन्हा गेले आणि म्हणाले, गेल्या 8 दिवसात तू कोणाशी वाईट वागलास का? कोणावर चिडलास का? कोणाला त्रास दिलास का? तो माणूस म्हणाला, नाथ, मृत्यू समोर दिसत असताना दुसऱ्याशी वाईट वागणं कसं शक्य होईल? उलट कोणी माझ्यापासून दुखावला जाऊ नये म्हणून मी कटाक्षानं प्रयत्न करत होतो. नाथ म्हणाले, हेच माझ्या सज्जनपणे वागण्याचं कारण आहे. मी मृत्यूचा विसर पडू देत नाही. सतत मृत्यूची आठवण ठेवल्यामुळे माझं मन काहीही वाईट करायला धजावत नाही. पण बाबा, असं जगणं आजच्या जीवनात कठीण आहे. मी म्हणालो, धार्मिक जीवन जगणं आजचं नव्हे, अगदी पुरातन काळापासून कठीण होतं. कठीण आहे म्हणून ते जर तुझ्या व्यवहारातून वजा करण्याचा विचार करत असशील तर धर्माची गोष्ट तू न केलेली बरी. पण तुला जर असं जीवन जगताना चुकण्याची भीती असेल तर त्याची काळजी करू नको, कारण देव तुझा भाव बघतो, तुझे बाह्य उपचार नाही. एकनाथांनी हे निसंदिग्ध शब्दात सांगितलंय. नाथ म्हणतात, भाव तोची देव, भाव तोची देव, या अर्थी संदेह धरू नका. शबरीची उष्टी बोर खाणारा राम, सुदाम्याचे सुके पोहे खाणारा कृष्ण याचीच साक्ष देतो. यापेक्षा आणखीन काय आवश्यकता हवी तुला त्याच्या प्रेमाला? कृष्ण जेव्हा शिष्टाई करायला हस्तिनापुरात गेला तेव्हा त्याच्या राहण्याची सोय अर्थातच राजवाड्यात करण्यात आली होती. पण तो राहिला कुठे? दासीपुत्र विदुराच्या झोपडे. भावनेनंच भगवंताला आपलेसं करता येतं, ऐश्वर्यानं नाही. आणि लौकिक अर्थानं तुझ्याकडे काहीही नसलं तरी हरकत नाही. भागवत धर्म तुला अत्यंत कठीण काळात देखील जगता येतो. तरीही एका गोष्टीत नेहमी सावध राहा. खरा धर्म जगणं आणि धर्माचा अभिनय करणं या 2 वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
डोक्याला टिळा चंदन लावून, सोवळे नेसून, संस्कृत भाषेतील श्लोक म्हणून तू लोकांना प्रभावित करून तुझा अहंकार वाढवू शकतोस. लोकांच्या नजरेत धार्मिक ठरू शकतोस, पण देवाच्या नजरेत धार्मिक होऊ शकत नाहीस. तेव्हा सतत तुझ्या विचारांना व कृतींना तपासत राहा. आणि या तपासासाठी तुकोबांनी अगदी निसंदिग्ध निकष दिला. जे का रंजले गांजले त्याचे म्हणे जो आपुले, तोचे साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. मृदू सभाय नवनीत तैसे सज्जनाचे चित्त, ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरी चोरुधे. दया करणे जे पुत्रासी, त्याची दासा आणि दासी, तुका म्हणे सांगू किती, त्याची भगवंताच्या मूर्ती. तुकोबांचा हा अभंग मनात नेहमी घोळवत राहा, बाबा म्हणाले.